अमनेर तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत राहा जेबीएन महाराष्ट्र। नमस्कार, मी मिनल चौधरी। पाहूया काही ठळक वृत्त। रावेर लोकसभा क्षेत्रातील महाआघाडीचे उमेदवार डॉक्टर उल्हास पाटील यांचा जामनेर तालुक्यातील शेंदुर्णी येथे आज प्रचार दौरा होता। या निमित्त शेंदुर्णी गावामध्ये प्रचार रॅलीचे आयोजन करण्यात आले होते। या प्रचार रॅलीला शेंदुर्णी गावातील नागरिकांचा उदंड असा प्रतिसाद लाभला। या प्रसंगी उमेदवार डॉक्टर उल्हास पाटील यांनी मतदारांना अभिवादन करत आपल्याला मतदान करण्याचे आवाहन केले। या बरोबरच त्यांनी कार्यकर्त्यांशी सुसंवाद सुद्धा साधला। या प्रचार रॅलीमध्ये शेंदुर्णी येथील राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा नेते संजय गरुड स्वयंस्फूर्तीने सहभागी झाले होते। काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, रिपाई आणि मित्रपक्षांच्या पदाधिकाऱ्यांचा कार्यकर्त्यांचा सहभाग सुद्धा या रॅलीमध्ये उल्लेखनीय होता। संघातून काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस आणि कवाडेगट रिपाई आणि समविचारी 56 पार्टींच्या संयुक्त विद्यमाने या ठिकाणी मी माझी उमेदवारी केलेली आहे। आज जामनेर तालुक्यामध्ये आमचा प्रचार दौरा जवळजवळ 22 गावं आतापर्यंत झालेले आहेत। अतिशय चांगला प्रतिसाद जनतेकडून मिळतो आहे। जनता खूप नाराज आहे। शेंदुर्णी गावामध्ये आम्ही शहर जे झालं आहे, शेंदुर्णी नगरपंचायत झालेली आहे। त्या नगरपंचायतमध्ये ज्यावेळेस संजयदादा गरुड यांच्या नेतृत्वाखाली ती नगरपंचायत होती, काँग्रेसच्या नेतृत्वाखाली, राष्ट्रवादीच्या नेतृत्वाखाली, त्यावेळेस कुठलेच प्रश्न जनतेला नव्हते। आज 15 ते 20 दिवसांनी तिथं पाणी येत आहे। प्रत्येक नळाजवळ जवळजवळ 100-100, 200-200 भांडी वेटिंग लिस्ट सारखे त्या ठिकाणी अतिशय दुर्दैवी परिस्थिती आहे। आणि ह्याबद्दल त्यांना विचारायला जाब विचारला गेलं असताना ते उडवाउडवीची उत्तरं देतात। म्हणजे थोडक्यात काय की जे विकासाचे कामांच्या त्यांनी शेंदुर्णी परिसरामध्ये एक ठरवलं, करोडो रुपये त्यांनी सरकारचे वापरले, पण त्या माध्यमातून त्या गावाचा विकास झाला नाही। उलट टेक्निकली त्या नदीला त्यांनी जो पूल बांध जो संरक्षण भिंत बांधली आहे, त्या संरक्षण भिंतीमुळे गावातल्या बोअर्सचं पाणी पळालं आहे, विहिरीला पाणी नाही आहे, आड आटलेले आहेत। म्हणजे थोडक्यात काय, त्यांनी जी निवडणूक लढली आणि आमदारांनी म्हणजे मंत्र्यांनी गिरीश महाजन साहेबांनी या गावाकरता म्हटलं होतं की मी पाईपलाईन अशी करून देईल, तापीच्या पाणी असं देईल की त्यातून तुमची मोटरसायकल जाईल, अशा पद्धतीचं खोटं आश्वासनं BJP सरकार देतं। याचबरोबर ना मोदीला लोक कंटाळलेले आहेत। मोदीच्या बाबतीमध्ये एक सगळ्यांचा एक ग्रह परमनंट झाला आहे की हा जो काही बोलतो ते खोटंच बोलतो। त्यामुळे या देशाचे पंतप्रधान यांनी जे काही आश्वासनं द्यायची असतात त्या आश्वासनांची पूर्ती होते की नाही याची पूर्ण खात्री केली पाहिजे। बेरोजगारांना रोजगार नाही आहे, शेतकऱ्यांच्या मालाला भाव नाही आहे, खतांच्या किमती वाढत चालल्या आहे, लोकांना पिण्याचं पाणी नाही आहे, इलेक्ट्रिफिकेशन गावोगावचं झालं आहे ते झालेलं नाही आहे, भ्रष्टाचार बोकाळलेला आहे, पेट्रोल डिझेलचं भाव वाढले, GST हा अतिशय वैताग देणारा आहे, नोटबंदीमुळे अतिशय कठीण परिस्थिती अजून संपत नाही आहे, रोजगार बेरोजगारी खूप वाढलेली आहे। या सगळ्या गोष्टीतून आता लोकांच्या मनात आहे की आता कोणीही या येत्या निवडणुकीमध्ये BJP मतदान करणार नाही आणि उलट काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि आम्ही समविचारी पक्ष जे आहेत ते एकत्रितपणे या निवडणुकीला मतांचं विभाजन होणार नाही या उद्दिष्टाने आम्ही एकत्र आलो आहे आणि त्याचा उत्तम प्रतिसाद
या जामनेर तालुक्यामध्ये आम्हाला मिळतो आहे. या ठिकाणी संजय दादा गरुड यांच्या नेतृत्वाखाली आमचे जामनेर तालुक्याचे काँग्रेसचे अध्यक्ष एस टी पाटील, राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष राजू पाटील, त्याचप्रमाणे सुधाकरराव बारी जिल्हा परिषदेचे माजी सर्व सभा माजी सदस्य आदरणीय गरुडताई सध्याच्या सदस्य किशोरदादा, त्याचबरोबरने सर्वच स्तरावरचे नेरी विभागाचा गट असेल किंवा पळासखेडा गट असेल किंवा आमचा शेंदुर्णी गट असेल किंवा तोंडापूर गट असेल बेटावत गट असेल, त्या सगळ्या ठिकाणी अतिशय चांगला प्रतिसाद जनता देते आहे. आणि मला आनंद आहे की भूतो न भविष्यती अशा पद्धतीचा लीड या जामनेर विधानसभा क्षेत्रातून लोहारा गटातून असेल किंवा बाकीचे 7 जिल्हा परिषदेतून मिळेल याची मला खात्री आहे. दादा, तुम्ही आज रॅलीकडे लोकांच्या अपेक्षा पाण्याची व त्याच्याबद्दल काय बोलू? लोकांचं एक आहे की त्यांनी लोक जेव्हा पाण्याकरता मोर्चा काढतात, मी जे ऐकलं त्यांना असं उत्तर दिलं जातं की आम्ही जे निवडणुकीमध्ये तुम्हाला जे काय आम्ही त्यांना काय ते प्रलोभनं दिलेत, ते प्रलोभनं दिल्यामुळे तुम्ही मतदान केलं म्हणे आम्हाला, आता आमचा हात वरती म्हणे. त्यामुळे आता जनता खरोखर हैराण आहे. आम्ही लोकसभेला जिंकून आल्यानंतर पहिल्यांदा या गावचा पिण्याचा पाण्याचा प्रश्न जो आहे तो संजयदादा गरुड यांच्या नेतृत्वाखाली इथं आम्ही ताबडतोब केंद्राच्या मदतीने त्या ठिकाणी सॉल्व करू. भारतीय राष्ट्रीय काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, योगेंद्र गवाडेंचा PRP गट आणि राजू शेट्टींचा स्वाभिमानी शेतकरी पक्ष व विविध घटक पक्ष यांचे सगळ्यांचे आवडते उमेदवार लोकसभा 4 क्रमांक रावेर मतदारसंघातून उभे असलेले उल्हासदादा पाटील हे अतिशय भरघोस मताने जामनेर तालुका यांना लीड काढून देईल एवढं मी आश्वासन आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांच्या नेत्यांच्या सगळ्या फ्रंटलच्या अध्यक्षांच्या वतीने देऊ ना. भारतीय राष्ट्रीय काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आणि दादा निश्चित रूपाने चांगल्या मताधिक्याने रावेरमधून पूर्ण रावेर मतदारसंघातून लीड घेऊन संसदेमध्ये जातील आणि त्यांना ग्रामीण भागाचं मंत्रीपद मिळावं ही आमची पुढची इच्छा राहील. आणि पुढे ग्रामीण भागाचे नडलेले आलेले प्रश्न उल्हासदादा सोडवतील. मागच्या 13 महिने ते खासदार होते, त्या 13 महिन्यात त्यांनी इतक्या संस्था काढल्या की आज जळगाव जिल्ह्यामध्ये कमीत कमी 15,000 विद्यार्थी तळागाळातले खेड्यापाड्यातले 15,000 विद्यार्थी ते शिकवत आहेत. असं एकाही आमदार खासदाराचं विरोधी पक्षातल्या सत्ताधारी पक्षातल्या आमदार खासदाराचं काम दाखवा आणि संजय गरुडकडून 10,000 रुपये रोख मिळवा. पुन्हा भेटू, तोपर्यंत पाहत रहा JBN महाराष्ट्र न्यूज. नमस्कार.